विरार वसईमध्ये लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चालली असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. लोकसंख्या वाढीमुळे विरारमधील प्रत्येक परिसर विकसित होत गेला आहे. मोठमोठ्या इमारती, मोठमोठे रस्ते पालिकेने तयार केले आहेत. शाळा, कॉलेज आणि वर्दळीच्या ठिकाणी अपघात, ट्रॅफिक होऊ नये याकरिता पालिकेने विरारमध्ये वेगवेगळ्या जागी सिग्नल यंत्रणा कार्यरत केली आहे. मात्र वाहन चालकांना सिग्नलच्या नियमांविषयी काहीच माहीत नसल्याचे दिसते. वर्दळीच्या ठिकाणी नागरिकांना रस्ता ओलांडणे सोपे व सोयीचे जावे याकरिता सिग्नलच्या ठिकाणी झेब्रा क्रॉसिंग असते. मात्र झेब्रा क्रॉसिंग काय आहे हेच वाहन चालकांना माहीत नसल्याचे दिसून येते. सिग्नल लाल झाल्यावर झेब्रा क्रॉसिंगच्या मागे गाड्या थांबवायच्या असतात व झेब्रा क्रॉसिंगवरून नागरिकांनी रस्ता ओलांडायचा असतो. मात्र ह्याचे ज्ञान कोणालाहीच नसल्यामुळे वाहन चालक सिग्नल लागल्यावरती गाडी झेब्रा क्रॉसिंगच्या मागे न थांबवता झेब्रा क्रॉसिंगवर थांबवत असल्याचे समोर आले आहे. ह्यामुळे नागरिकांना रस्ता ओलांडणे कठीण होते व अपघाताचे प्रमाण कमी होण्याच्या ऐवजी वाढतच चालले आहे.